नमस्कार, मी राम धनगर, आपण पाहत आहात वत्सगुलमला आहे. राज्याचे पर्यावरण व पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त वाशिम तालुक्यातील ग्राम सेलगाव गुगे येथील स्मशानभूमी परिसरात युवा सेनेच्या वतीने भव्य वृक्षारोपण मोहीम राबविण्यात आली. कोरोना काळात लाखो रुपये खर्च करून देखील कित्येकांचा कृत्रिम प्राणवायू अभावी जीव गेला. मात्र निसर्ग आपल्याला अनादिकाळापासून मोफत प्राणवायू देत असून निसर्गाचे संवर्धन करणे ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष रविभाऊ बांदुर्गे यांनी वत्सगुल्म लाईव्हशी बोलताना केले. दरम्यान युवा सेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शेलगाव येथील स्मशानभूमी परिसरात विविध देशी प्रजातीच्या 51 वृक्षाचे रोपण करण्यासोबतच गावातील गरजूंना अन्नधान्याच्या किटचे वितरणही करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन युवासेना उपतालुका प्रमुख शिवम भुगे यांनी केले होते. तर कार्यक्रमाला युवासेना जिल्हाध्यक्ष रविभाऊ बांदुर्गे, खरेदी विक्री संचालक पांडुरंग पांढरे, अभि चोपडे, ज्ञानेश्वर गोरे, चेतन इंगोले, शिवाजी घुगे यांच्यासह शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. पाहत रहा वत्सगुलमला हिव, आपली संस्कृती आपला वसा. पाहत रहा वत्सगुलमला हिव, आपली संस्कृती आपला वसा. आज माननीय आमचे जे युवांचे नेते आहेत आदित्यजी ठाकरे साहेब, त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही या आज वाशिम जिल्ह्यात युवासेना जिल्हाप्रमुख रविभाऊ बांदुर्गे व माझी पूर्ण संपूर्ण युवासेनेची टीम शेलगाव इथे आज वृक्षारोपण कार्यक्रम करून तिथे गोरगरिबांना किट वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. तसेच अनसिंगला सुद्धा आम्ही वृक्षारोपण व गोरगरिबांना किट वाटण्याचा कार्यक्रम केलेला आहे. या सर्व भूमिकेत आमचे जे नेते आहेत माननीय उद्धवजी साहेब, तसेच आमच्या या जिल्ह्याच्या आमचा जे छत्रछाया आहे माननीय खासदार भावनाताई गवळी, त्यांच्या ज्या आम्हाला मार्गदर्शन आहे, त्यांची जी शिकवण आहे की लोकांची मदत करून आपण लोकांसमोर गेलो पाहिजे, त्याच अनुषंगानं आम्ही लोकांची मदत करत आहोत. आणि येणाऱ्या काळात आपल्याला ऑक्सिजन कमी पडू नये म्हणून आज वृक्ष लावले तर उद्या आपल्याला ऑक्सिजन मिळेल हे समोर ठेवून आपण आज माननीय आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण वृक्ष व गरजूवंत लोकांना किट वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे आणि पूर्ण जिल्हाभर हा कार्यक्रम राबविलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.